ऍडसॉर्प्शन अँड कोलाइड्स जे युनिट आहे त्याच्यामध्ये एक नवीन पार्ट ऍड झालेला आहे, कोलायडल स्टेट्स. ठीक आहे, म्हणजे यावर्षीच्या सिलेबस पासूनच हा पार्ट ऍड झाला आहे, पहिले नव्हता हा पार्ट. तर वी विल सी अबाउट द कोलायडल स्टेट्स. आवाज येत आहे? यस सर. हे तुम्हाला ऍक्च्युली 12वीत झालेलं असेलच, कोलायडल स्टेट है ना. Now what is mean by colloids? This colloid is a substance microscopically dispersed throughout the substance. Okay. The word colloid comes from the Greek word colla, which means glue. Thus, colloidal particles are glue-like substances. These particles pass through a filter paper, but not through a semi-permeable membrane. Colloids can be made settle by the process of centrifugation. आता हे कोलाइड्स जे आहे, या कोलाइड्स जे आहे ते कोलाइड्स दीज आर अल्सो अ सोल्युशन. हे कोलाइड्स सुद्धा सोल्युशनच आहे. पण जे आपलं स्टू सोल्युशन असतं, स्टू सोल्युशन म्हणजे काय? सॉल्यूट डिझॉल्व इन अ सॉल्वंट टू गेट अ होमोजिनियस मिक्सचर जर मिळालं आपल्याला तर त्याला आपण सोल्युशन म्हणतो, है ना. जे आतापर्यंत आपण सोल्युशन्स वगैरे पाहिलं आहे. सोल्युशन्स म्हणजे काय असतं? समजा तुम्ही साखर घेतली, पाण्यात टाकली, तर तुम्हाला साखर दिसणार नाही पाण्यात विरघळल्यानंतर, फक्त पाणी दिसेल. ओके, बिकॉज द शुगर पार्टिकल्स गेट्स डिस्ट्रीब्युटेड थ्रू आउट द वॉटर. म्हणजे पाण्यामध्ये पूर्णपणे ते शुगरचे जे पार्टिकल्स आहेत ते पूर्णपणे काय झालेले आहे, विरघळले आहे किंवा पूर्ण वॉटरभर ते डिस्ट्रीब्यूट झालेले आहे. ठीक आहे, आणि त्याच्यामुळे आपल्याला जे मीडियम दिसत आहे ते फक्त वॉटर दिसेल, शुगर दिसणार नाही. म्हणजेच काय, आपल्याला एक होमोजिनियस मीडियम मिळाला आहे. ठीक आहे, म्हणजे आपल्याला शुगर दिसणार नाही, एकजिनस मीडियम जे आहे आपल्याला फक्त वॉटर दिसेल. तर दॅट सोल्युशन दॅट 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 सबस्टन्स इज कॉल्ड ॲज सोल्युशन. तशा जे असतात सबस्टन्स त्याला आपण सोल्युशन्स म्हणतो. बिकॉज इन दिस सोल्युशन द पार्टिकल साईज इज व्हेरी स्मॉल. पार्टिकलची म्हणजे सॉलिडचे जे पार्टिकल्स आहे त्यांची जे साईज आहे ते खूप कमी असते, खूप लेस दॅन 1 नॅनोमीटर असते, म्हणजे खूप कमी असते. म्हणून त्याला आपण म्हणतो सोल्युशन. सो सोल्युशन इज अ होमोजिनियस मिक्सचर. वी गेट अ सोल्युशन इज अ होमोजिनियस मिक्सचर. पण कोलाइड्सचं कसं आहे? कोलाइड समजा तुम्ही चक्कीचा म्हणजे आटा घेतला समजा, किंवा पीठ किंवा कणिक घेतली, ते पाण्यामध्ये टाकली तुम्ही. ठीक आहे, आणि पुन्हा त्याला शेक केलं, चमचा घेतला आणि फिरवलं त्याच्यामध्ये, तर तुम्हाला फक्त वॉटर दिसणार नाही, है ना. तुम्हाला कणकीचे पार्टिकल सुद्धा त्या पाण्यामध्ये दिसतं. ओके, आता हे जे तयार झालं आहे सोल्युशन, म्हणजे हे आता जे याच्यात हे होमोजिनियस मिक्सचर मिळालं का आपल्याला? नाही, फक्त पाणी दिसून नाही राहिलं आहे आपल्याला, ज्याचे पार्टिकल सुद्धा दिसून राहिले आहे. कशाचे? जे काही आटा किंवा तुम्ही पीठ किंवा कणिक जे काही टाकता तुम्ही पाण्यात, जे टाकलं आहे तुम्ही, त्याचे पार्टिकल सुद्धा तुम्हाला दिसतील. तर इट इज नॉट अ होमोजिनियस मिक्सचर, इट इज कॉल्ड अ हेट्रोजिनियस मिक्सचर. याला आपण हेट्रोजिनियस मिक्सचर म्हणतो. तर अशी जी सिस्टीम आहे, धिस सिस्टीम इज कॉल्ड ॲज कोलाइड. ओके, या सिस्टीमला आपण काय म्हणतो? कोलाइड म्हणतो. समजा मीठ पाण्यामध्ये मिक्स केलं, तुम्ही मीठ घेतलं, पाण्यात मिक्स केलं आणि शेक केलं, तर तुम्हाला सोल्युशन मिळेल. का बरं सोल्युशन मिळेल? बिकॉज यू विल गेट अ होमोजिनियस सिस्टीम. तुम्हाला होमोजिनियस सिस्टीम मिळत आहे, त्या होमोजिनियस सिस्टीमला सोल्युशन म्हणतो. पण जर तुम्ही स्टार्च घेतलं, किंवा तुम्ही तांदूळ घेतले कमी प्रमाणात, किंवा त्याला तांदळात स्टार्चचं प्रमाण खूप जास्त असतं समजा, म्हणजे स्टार्चच आहे ते. तर तुम्ही समजा स्टार्च घेतलं आणि पाण्यात टाकलं आणि त्याला शेक केलं तुम्ही, तर यू विल गेट अ हेट्रोजिनियस मिक्सचर. तुम्हाला स्टार्चचे पार्टिकल सुद्धा त्याच्यामध्ये दिसतील, नुसतं पाणी दिसणार नाही. तर ते जे मिळून राहिलं आहे तुम्हाला ते हेट्रोजिनियस मिक्सचर आहे, दॅट इज कॉल्ड ॲज कोलाइड्स. ओके, आता हे सोल्यूटचे जे आपल्या सोल्युशनचे जे पार्टिकल्स आहे, ते सोल्युशनचे पार्टिकल्स दे कॅन पास थ्रू फिल्टर पेपर ॲज वेल ॲज अ मेम्ब्रेन. ठीक आहे, सोल्युशनचे जे पार्टिकल्स आहे, सोल्युशन म्हणजे कोणतं? होमोजिनियस मिक्सचर जे मिळालं ते. सोल्युशनचे पार्टिकल जे आहे दे कॅन पास थ्रू अ फिल्टर पेपर. फिल्टर पेपर मधून सुद्धा किंवा एखाद्या मेम्ब्रेन मधून सुद्धा ते पास होऊ शकतात. बट कोलाइड दे कॅनॉट पास थ्रू अ सेमी परमिएबल मेम्ब्रेन. सेमी परमिएबल मेम्ब्रेन मधून ते काही पास होऊ शकत नाही, कारण बिकॉज ऑफ इट्स लार्ज साईज. लार्ज म्हणजे खूप जास्तही नाही,
पण सोल्युशनचे जे पार्टिकल्स आहे, ट्रू सोल्युशनचे जे पार्टिकल्स आहे त्याच्या साईजपेक्षा कोलाइड्सच्या पार्टिकलची साईज जी आहे ती जास्त असते. ठीक आहे. त्यामुळे दे कॅनॉट पास थ्रू अ मेम्ब्रेन. अँड आता जसं सोल्युशनमध्ये आपण एक सॉल्यूट म्हणतो आणि दुसरं सॉल्व्हंट म्हणतो आहे ना. सोल्युशन इज ऑप्टेन बाय डिझॉल्विंग सॉल्यूट विच इज टेकन इन अ मिनिमम अमाऊंट इन अ सॉल्व्हंट. सॉल्व्हंट म्हणजे जास्त अमाऊंटमध्ये जे असते त्याला सॉल्व्हंट म्हणतो आपण, कमी अमाऊंटमध्ये असते त्याला सॉल्यूट म्हणतो. तर होमोजिनियस सोल्युशन जे आहे किंवा होमोजिनियस मिक्सचर म्हणजे जे काही सोल्युशन आहे, तर सोल्युशनमध्ये आपण कोणत्या टर्म यूज करतो, सॉल्यूट आणि सॉल्व्हंट. तर कोलायडल सोल्युशन्समध्ये जे कोलायडल सोल्युशन्स आहे त्यामध्ये आपण दुसऱ्या टर्म यूज करतो. एक असते डिस्पर्स फेज, म्हणजे जे ज्याला आपण सॉल्यूट म्हणतो त्यालाच कोलायडल सोल्युशनमध्ये आपण काय म्हणतो, डिस्पर्स फेज. आणि जे जास्त प्रमाणात घेत असतो आपण त्याला आपण म्हणतो डिस्पर्शन मीडियम. ठीक आहे. मी डिफरन्स सांगून राहिलो आहे सोल्युशन मधला आणि कोलाइड्स मधला. ठीक आहे. तर सोल्युशन्सचे पार्टिकल जे आहे, the solution, the particle size of solution is very small, that is less than 1 nanometer, whereas the particle size of colloids is इन बिटवीन 1 to 100 नॅनोमीटर, 1 ते 100 नॅनोमीटरच्या दरम्यान याची साईज असते. म्हणजे सोल्युशनचे जे पार्टिकल आहे त्याच्यापेक्षा कोलाइडच्या पार्टिकलची साईज ही जास्त असते. तर सोल्युशनमध्ये आपण सॉल्यूट आणि सॉल्व्हंट या टर्म यूज करतो. तर कोलाइडल सोल्युशनमध्ये आपण डिस्पर्स्ड फेज आणि डिस्पर्शन मीडियम या टर्म्स यूज करतो. ठीक आहे. देन द कोलाइडल सिस्टीम कन्सिस्ट ऑफ टू फेजेस. एक आहे डिस्पर्स फेज, इट इज कॉल्ड एज अ डिस्कंटिन्युअस फेज. अँड अ डिस्पर्शन मीडियम, इट इज कॉल्ड एज कंटिन्युअस फेज. डिस्पर्स फेज कोणती, जे काही पार्टिकल्स आहे लार्ज साईजचे त्याला आपण डिस्पर्स फेज म्हणतो. आणि बाकीचं जे काही घेतलं आपण सॉल्व्हंट, सॉल्व्हंट सारखं किंवा लार्ज अमाऊंटमध्ये जे काही घेतलं आहे, समजा वॉटर घेतलं तर वॉटर, कोणतं दुसरं लिक्विड घेतलं असेल तर दुसरं लिक्विड, दॅट इज कॉल्ड ॲज अ डिस्पर्शन मीडियम. तुम्हाला समजा आपण हवेचं उदाहरण घेतलं. वी नो दॅट एअर कंटेन्स अ लार्ज नंबर ऑफ डस्ट पार्टिकल. हवा जे आहे त्याच्यामध्ये लार्ज नंबर ऑफ डस्ट पार्टिकल्स असतात. ते डस्ट पार्टिकल्स खाली सेटल डाऊन होत नाही, म्हणजे खाली पडत नाही ते, है ना. का बरं नाही पडत, बिकॉज एअर कंटेन्स अदर गॅसेस ऑल्सो. एअर एअर म्हणजे बाकीचे पण गॅसेस असतात. CO2 झालं, मिथेन, इथेन, जे काय इथेन नाही, मिथेन असतं, ऑक्सिजन, नायट्रोजन, जे काही गॅसेस असतात एअरचे. तर ते गॅस मॉलिक्युल्स दे विल कोलाइड. कोलाइड म्हणजे टक्कर करतात कशासोबत, त्या डस्ट पार्टिकल सोबत. अँड देअर फोर those dust particles will not settle down and they will remain as it is in the flow of air. एअरचा जो फ्लो आहे त्या एअरच्या फ्लो सोबतच ते डस्ट पार्टिकल सुद्धा असतात. यामध्ये आपण काय म्हणू शकतो, जे डस्ट पार्टिकल्स आहे, डस्ट पार्टिकल जे आहे, दीज आर द डिस्पर्स फेज. ते डस्ट पार्टिकल झाले डिस्पर्स फेज. आणि एअर जे आहे बाकीची उरलेली त्याला म्हणतो आपण डिस्पर्शन मीडियम. ठीक आहे. सो एअर, इट इज ऑल्सो अन एक्झाम्पल ऑफ कोलायडल सोल्युशन. एअर जे आहे हे सुद्धा एक एक्झाम्पल आहे कोलायडल सोल्युशनचं, ज्यामध्ये डिस्पर्स फेज इज द डस्ट पार्टिकल्स अँड डिस्पर्शन मीडियम इज रेस्ट ऑफ द एअर. ओके. द डिस्पर्स फेज पार्टिकल्स हॅव अ डायमीटर बिटवीन अप्रॉक्सिमेटली, मी तुम्हाला सांगितलं, 1 नॅनोमीटर to 100 नॅनोमीटर. सच पार्टिकल्स आर नॉर्मली इनव्हिजिबल इन अन ऑप्टिकल, though their presence can be confirmed with the use of अल्ट्रा मायक्रोस्कोपिक और अँड इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप. ठीक आहे. यांची जी साईज आहे ही अप्रॉक्सिमेटली 1 नॅनोमीटर to 100 नॅनोमीटर आहे. पण तरी नेकेड आयनी आपण त्याला काही तेवढं पाहू शकत नाही म्हणजे तसे काही काही पार्टिकल्स दिसतातही. पण 1 नॅनोमीटर to 10 नॅनोमीटर जर असेल, कमी साईज वगैरे असेल, तर त्याला पाहण्यासाठी किंवा त्यांना विजिबल करण्यासाठी we have to use ultra microscope or an electron microscope. Now we have seen the difference between solution and colloidal mixture. Solution मध्ये काय, it is made up of particles of solute and solvent, है ना. The solvent part of the solution is usually a liquid but can be a gas. The particles are atoms, ions or molecules that are very small in diameter. सोल्युशन मधले जे पार्टिकल्स आहे त्यांची जे साईज आहे इट इज लेस दॅन 1 नॅनोमीटर. ट्रू सोल्युशनचे जे पार्टिकल्स आहे यांची साईज जी आहे इट इज लेस दॅन 1 नॅनोमीटर. आता कोलायडलची साईज जी आहे, कोलायडल पार्टिकल्सची साईज आहे
That size is in between 1 nanometer to 100 nanometer. It has a particle that are almost as small as the solution and not as large as suspension. Suspension जे आहे, सस्पेन्शनचे जे पार्टिकल्स आहे, या पार्टिकल्सपेक्षा साईजपेक्षा कोलायडलची जे साईज आहे, पार्टिकल साईज ती कमी असते. पण सोल्युशनचे जे पार्टिकल्स आहे, त्यांच्यापेक्षा कोलायडल पार्टिकलची जी साईज आहे ती जास्त असते. Okay, so the particle size is of colloidal solution is in between that of solution and suspension. ठीक आहे, तर हे झालं कोलायडल स्टेटचं सोल्युशन. हे झालं सस्पेन्शन खालचं. सस्पेन्शन म्हणजे काय? तुम्ही समजा वाळू घेतली आणि पाण्यात टाकली, काय होईल? त्याला शेक केलं, चमचा घेतला आणि त्याने शेक केलं समजा तुम्ही आणि सोडून दिलं, तर काय होईल? पुन्हा थोड्या वेळाने ते वाळू जे आहे दॅट विल गेट सेटल डाऊन ॲट द बॉटम. वाळू जे आहे, वाळूचे जे कण आहे किंवा वाळूचे जे पार्टिकल्स आहे ते काय होतील? खाली सेटल डाऊन होतील. सो दॅट इज नथिंग बट अ सस्पेन्शन. म्हणजे सस्पेन्शनमध्ये काय असते? पार्टिकलची साईज जी आहे ती व्हेरी लार्ज. पार्टिकल साईज is very large in case of suspension, that is above 100 नॅनोमीटर. 100 नॅनोमीटरच्या पेक्षा जास्त साईज असते पार्टिकलची सस्पेन्शनमध्ये. एक्झाम्पल तुम्हाला सांगितलंच आहे, वाळू किंवा माती घेतली तुम्ही आणि तुम्ही पाण्यात टाकली तर आणि शेक केलं, तर ते पुन्हा थोड्या वेळाने जे पार्टिकल्स आहे ते काय होतात? दे विल गेट सेटल डाऊन ॲट द बॉटम. सो दिस इज कॉल्ड ॲज सस्पेन्शन. The particle size of colloidal solution is smaller than that of the suspension and it is larger than that of the solution. सोल्युशनच्या पार्टिकलच्या तुलनेत कोलायडल पार्टिकल जे आहे ते मोठे असतात, पण सस्पेन्शनचे जे पार्टिकल्स आहेत त्यांच्यापेक्षा, त्यांच्या साईजपेक्षा कोलायडल सोल्युशनचे जे पार्टिकलची साईज ही कमी असते. दॅट मीन्स इट इज इन बिटवीन द साईज ऑफ colloidal particle is in between that of the solution and that of the suspension. So this is the difference between these through three types of mixtures. Pehla hai true solution in which the size of particle is very small. Colloidal solution in which the particle size is slightly larger than that of the solution particle, and suspension contains a particle that has a size greater than that of the colloidal particle. आता याचा जर डिफरन्स पाहायला मेन आपण तर पार्टिकल साईज मधून पाहता येईल. ट्रू सोल्युशनचं मी तुम्हाला सांगितलं होतं, पार्टिकल साईज इज लेस दॅन 1 नॅनोमीटर. कोलायडल सोल्युशनचे जे पार्टिकल्स आहे त्याचे त्याची साईज आहे 1 to 100 नॅनोमीटर. अँड सस्पेन्शनचे जे पार्टिकल्स आहे त्याची साईज आहे मोर दॅन 100 नॅनोमीटर. अपिअरन्स कसा राहील? ट्रू सोल्युशनचा क्लिअर राहील. कोलायडल सोल्युशनच्या पार्टिकलची साईज थोडी जास्त असल्यामुळे इट विल हॅव अ क्लाउडी अपिअरन्स. सस्पेन्शनचा प्रश्नच नाही, कारण याची साईज जी आहे ती 100 नॅनोमीटरपेक्षाही जास्त असल्यामुळे इट विल ऑल्सो हॅज अ क्लाउडी अपिअरन्स. होमोजिनिटी काय? True solutions are homogeneous, colloidal solutions are heterogeneous. They are not generally homogeneous, but in some cases it may be homogeneous, but in generally it is a heterogeneous. So suspension तर heterogeneous आहे. Transparency, transparent but often colored. Often translucent and opaque. Opaque म्हणजे काय म्हणतात? अपारदर्शक but can be transparent. Often opaque but cannot be translucent. सेपरेशन, सोल्युशन आपल्याला सोल्युशन जर एकदा तयार केलं आपण, तर सोल्युशन मधले सोल्यूट आणि सॉल्व्हंट यांना अलग अलग करता येत नाही. दे कॅनॉट सेपरेट. ओके, सेपरेशन करता येत नाही टू सोल्युशनचं, बिकॉज वी गेट अ होमोजिनियस मिक्सचर. होमोजिनियस मिक्सचर मिळाल्यामुळे आपल्याला त्याला काही सेपरेट करता येत नाही. कोलायडल सोल्युशन जे आहे त्याला आपल्याला सेपरेट करता येते आणि सस्पेन्शन सुद्धा आपल्याला सेपरेट करता येते. फिल्टर ॲबिलिटी पासेस थ्रू द फिल्टर पेपर. ट्रू सोल्युशन जे आहे हे फिल्टर पेपरमधून पास होऊ शकते. कोलायडल सोल्युशन सुद्धा फिल्टर पेपरमधून पास होऊ शकते, पण सेमी परमेबल मेम्ब्रेनमधून पास होऊ शकत नाही. आणि पार्टिकल्स, सस्पेन्शनचे जे पार्टिकल्स आहे, ॲज देअर साईज इज लार्ज, दे कॅनॉट पास थ्रू द फिल्टर पेपर. आणि सेमी परमेबल मेम्ब्रेनचा तर प्रश्नच नाही, त्याच्यातून तर पास होणारच नाही. ठीक आहे. सो दीज आर द मेन पॉईंट्स ऑफ डिफरन्स बिटवीन ट्रू सोल्युशन, colloidal solution and suspension.
There are some examples of colloids like milk. दूध जे आहे, दुधामध्ये वॉटर इट इज अ डिस्पर्शन मीडियम, आणि त्याच्यामध्ये काही पार्टिकल्स असतात व्हाईट कलरचे, जे आपल्याला सहज जर दूध तुम्ही पाहिलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतील. ओके. सो दिस इज द एक्झाम्पल ऑफ कोलाइड. सिंथेटिक पॉलिमर झालं, फॉग झालं. फॉगमध्ये तुम्हाला समोरची गाडी सुद्धा किंवा समोर काय येतात ते सुद्धा दिसत नाही आपल्याला. ब्लड इट इज ऑल्सो अ कोलायडल सोल्युशन. जॅम आहे, शू पॉलिश आहे, स्मोक आहे. These are all the examples of colloidal solutions. Okay. Classification based on physical state of dispersed phase and dispersion medium. There are 8 types of colloidal solution or colloidal systems which are possible. Colloidal system 8 टाईपची colloidal system possible आहे. एक तर हॅलो हॅलो Yes, sir. हा, आवाज येत आहे ना? Yes, sir. आवाज येत Eh, आहे? हा, आवाज येत आहे का? हो सर. आता डिस्पर्स फेज, हो. डिस्पर्स फेज जे आहे, डिस्पर्स फेज जर सॉलिड असेल, डिस्पर्स फेज म्हणजे कोणती, सोल्युशन मधलं तुम्ही सॉलिड पकडा. सोल्युशन जेव्हा म्हणतो तेव्हा त्याला त्याच्यातलं जे सॉलिड असतं त्यालाच कोलायडल सोल्युशन मधल्या जे काही सोल्युशन मध्ये जे डिस्पर्स फेज आपलं सोल्युशन मध्ये जे सॉलिड असते त्यालाच आपण कोलायडल सिस्टीम मध्ये डिस्पर्स फेज म्हणतो, आणि सोल्युशन मध्ये जे सॉल्वंट असतं त्यालाच आपण कोलायडल सोल्युशन मध्ये काय म्हणतो, डिस्पर्शन मीडियम. तर समजा डिस्पर्स फेज सॉलिड असेल, डिस्पर्स फेज जर तुमची सॉलिड असेल तर डिस्पर्शन मीडियम आपण 8 टाईप ऑफ कोलायडल सिस्टीम कोणत्या पॉसिबल आहे ते सांगून राहिला आहे. आता हे समजा डिस्पर्स फेज सॉलिड आहे तर डिस्पर्शन मीडियम सॉलिड असू शकते, किंवा डिस्पर्शन मीडियम लिक्विड असू शकते, किंवा डिस्पर्शन मीडियम गॅस पण असू शकते. ठीक आहे. म्हणजे सॉलिड हे जर डिस्पर्स फेज असेल, डिस्पर्स फेज म्हणजे सॉलिडच पकडा, तर डिस्पर्शन मीडियम जे आहे दॅट मे बी आयदर सॉलिड, लिक्विड किंवा गॅस. ओके. तसंच डिस्पर्स फेज, इफ द डिस्पर्स फेज इज लिक्विड, डिस्पर्स फेज जर लिक्विड असेल तर अगेन डिस्पर्शन मीडियम मे बी सॉलिड, मे बी लिक्विड, इट मे बी अ गॅस. तसंच समजा डिस्पर्स फेज जर गॅस असेल, डिस्पर्स फेज गॅस असेल तर डिस्पर्शन मीडियम इट मे बी सॉलिड, इट मे बी अ लिक्विड, और इट मे बी अ गॅस. बट देर इज इट कॅनॉट बी अ गॅस. गॅस का बरं नाही असू शकत डिस्पर्शन मीडियम? कारण गॅस आणि गॅसचं जे मिक्सचर आहे ते होमोजिनियस मिक्सचर तयार होईल. ठीक आहे ना. गॅस, अजून जर गॅस घेतला आपण, डिस्पर्शन मीडियम सुद्धा जर गॅस घेतलं तर इट विल फॉर्म अ होमोजिनियस मिक्सचर, कारण गॅस आणि गॅस मिक्स होऊन हेट्रोजिनियस मिक्सचर काही मिळत नाही आपल्याला, होमोजिनियस मिक्सचरच मिळते. म्हणून आपण ते गॅस काही घेऊ शकत नाही, अँड देअर फोर डिस्पर्शन मीडियम कॅनॉट बी अ गॅस बिकॉज वी विल गेट अ homogeneous mixture. Therefore, these 8 types of therefore this 8 type of colloidal system is possible. सॉलिड सॉलिड असू शकते, डिस्पर्स फेज सॉलिड, डिस्पर्शन मीडियम मे बी सॉलिड, डिस्पर्स फेज सॉलिड, डिस्पर्शन मीडियम may be liquid, disperse phase solid, dispersion medium may be gas. Similarly, if the disperse phase is liquid, then the dispersion medium may be solid, may be liquid, may be gas. But when the disperse phase is gas, then the dispersion medium can be only solid or liquid. It cannot be a gas, because dispersion medium जर गॅस घेतला आपण तर गॅस डिस्पर्स फेज सुद्धा आहे आणि डिस्पर्शन मीडियम सुद्धा गॅस असेल तर वी विल गेट अ होमोजिनियस मिक्सचर, अँड देअर फोर द कोलाइड. Okay, that means only these
8 टाइप्स ऑफ कोलायडल सिस्टीम्स आर पॉसिबल. ॲक्च्युअली 9 मिळायला पाहिजे होते, पण डिस्पर्स फेज आणि डिस्पर्शन मीडियम जर आपण दोन्ही गॅस घेतले, तर वी गेट अ होमोजिनियस मिक्सचर. देअरफॉर देअर आर ओन्ली दीज 8 टाइप्स ऑफ कोलायडल सिस्टीम्स आर पॉसिबल. आता याचे एक्झाम्पल पाहू आपण. समजा डिस्पर्स फेज सॉलिड आहे आणि डिस्पर्शन मीडियम जर सॉलिड असेल, तर त्याला म्हणतात सॉलिड सोल. ओके. ह्या टाईपचे जे कोलायडल सोल्युशन आहे त्याला म्हणतो आपण सॉलिड सोल. इफ द dispersed phase is solid and dispersion medium is solid, then it is called as solid sol. For example, some colored gases. For example, some colored gases, glasses and gemstone. What is mean by gemstone? Gemstone म्हणजे जे आपण अंगठीत वगैरे खडे घालतो आपण, ते नीलमचा किंवा कोणते असे वेगवेगळे खडे घालतो ना आपण अंगठीत. अंगठीमध्ये जे खडे घालतो त्याला जेमस्टोन्स म्हणतात. सो इट इज अ मिक्सचर ऑफ सॉलिड डिस्पर्स फेज अँड डिस्पर्शन मीडियम सॉलिड. त्याच्यामध्ये डिस्पर्स फेज आणि डिस्पर्शन मीडियम हे दोन्ही सॉलिड्स असतात. असे टाईपचं जे कोलायडल सोल्युशन जे आहे त्याला म्हणतो आपण सॉलिड सोल. समजा डिस्पर्स फेज सॉलिड असेल आणि डिस्पर्शन मीडियम जर लिक्विड असेल. वैष्णवी घाटे, वैष्णवी, इरेज करते. If the dispersed phase is solid and dispersion medium is liquid, समजा dispersed phase सॉलिड असेल आणि डिस्पर्शन मीडियम जर लिक्विड असेल, तर अशा टाईपची जी कोलायडल सिस्टीम तयार होईल त्याला आपण म्हणतो सोल. ओके. इट इज कॉल्ड ॲज सोल. इफ द डिस्पर्स फेज इज सॉलिड अँड डिस्पर्शन मीडियम इज लिक्विड, डिस्पर्स फेज सॉलिड असेल आणि डिस्पर्शन मीडियम जर लिक्विड असेल, तर त्या टाईपचं कोलायडल सोल्युशन जे आहे त्याला म्हणतो आपण सोल. फॉर एक्झाम्पल पेंट्स, सेल फ्लुइड्स एक्सेट्रा. सोल जे आहे हे थोडं कामाचं आहे आपल्याला, आपण ते स्पेशल घेणार आहोत. सोल. ओके. तर कशाला सोल म्हणायचं, कोणत्या सोल्युशनला सोल म्हणायचं, ज्यामध्ये डिस्पर्स फेज सॉलिड आहे. डिस्पर्स फेज इट इज अ सॉलिड अँड डिस्पर्शन मीडियम जे आहे ते लिक्विड. फॉर एक्झाम्पल याचे कोणते पेंट्स घेतलं, सेल्स घेतलं किंवा ग्ल्यू म्हणा, स्टार्च म्हणा, हे जे सोल्युशन आहे स्टार्च किंवा ग्ल्यू घेतलं, ग्ल्यू आपण पाण्यात टाकलं समजा, तर त्याच्यामध्ये ग्ल्यू इट इज अ सॉलिड. सो दॅट इज अ डिस्पर्स फेज. आणि वॉटरमध्ये टाकलं आपण तर इट इज अ लिक्विड. अँड देअर फोर इट इज अ हिअर द डिस्पर्स फेज इज सॉलिड अँड डिस्पर्शन मीडियम इज लिक्विड. इट इज कॉल्ड ॲज सोल. त्याला सोल म्हणतात. समजा ग्ल्यू, स्टार्च किंवा गोल्ड सोल, त्याच्यामध्ये आपण गोल्डचे बारीक बारीक पार्टिकल्स घेतो, पाण्यात मिक्स करून घेत असतो ते. तर गोल्ड सोल म्हणतात त्याला, कारण त्याच्यामध्ये डिस्पर्स फेज लिक्विड सॉलिड आहे आणि डिस्पर्शन मीडियम हे लिक्विड आहे. सो दीज आर द एक्झाम्पल्स. इफ द सॉलिड disperse phase is solid and dispersion medium is gas, then it is called as aerosol. ओके. स्मोक, डस्ट, ज्या एअरमध्ये डस्टचे पार्टिकल्स जे असतात, दॅट एअर इट इज द एरोसोल. याला एरोसोलचं कोलायडल सोल्युशन म्हणतो. या जे कोलायडल सोल्युशन जे आहे एअर म्हणजे एअर इज अ कोलायडल सोल्युशन. तर याच्यामध्ये डिस्पर्स फेज हे सॉलिड असते आणि डिस्पर्शन मीडियम जे आहे ते गॅस असते. त्यामुळे या टाईपच्या कोलायडल सोल्युशनला आपण म्हणतो एरोसोल. एक्झाम्पल स्मोक, डस्ट एक्सेट्रा. Okay. Then, if the dispersed phase is liquid and dispersion medium is solid, then it is called a gel. Dispersed phase जर लिक्विड असेल आणि डिस्पर्शन मीडियम जर सॉलिड असेल तर त्याला आपण जेल म्हणतो. फॉर एक्झाम्पल चीज आहे, बटर आहे, जेलीज आहे, याला जेल म्हणतो आपण. याच टाईपचे जे कोलायडल सोल्युशन आहे याला जेल म्हणतो. का बरं? कारण डिस्पर्स फेज जर लिक्विड असेल आणि डिस्पर्शन मीडियम जर सॉलिड असेल, आपल्याला माहिती आहे किंवा चीज आणि बटरमध्ये डिस्पर्स फेजमध्ये पाणी असते त्याच्यामध्ये आणि आपल्याला दिसताना काही पाणी दिसणार नाही, तुम्हाला सॉलिडच दिसेल, आहे ना. सो इट इज अ एक्झाम्पल ऑफ जेल. समजा दोन्हीही फेज म्हणजे डिस्पर्स फेज आणि डिस्पर्शन मीडियम लिक्विड असेल तर दॅट इज कॉल्ड ॲज इमल्शन. फॉर एक्झाम्पल मिल्क आहे, हेअर क्रीम आहे. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ इमल्शन. याला इमल्शन म्हणतो आपण. ठीक आहे. म्हणजे याच्यामध्ये डिस्पर्स वॉटर इन ऑइल किंवा ऑइल इन वॉटर, पाण्यामध्ये ऑइल टाका किंवा
ऑइलमध्ये पाणी टाका, तुम्हाला दोन्हीही एक तर डिस्पर्स फेजही लिक्विड आहे, डिस्पर्शन मीडियम सुद्धा लिक्विड आहे. तर अशा टाईपची जी कोलायडल सिस्टीम तयार झाली याला आपण इमल्शन म्हणतो. समजा डिस्पर्स फेज लिक्विड असेल आणि डिस्पर्शन मीडियम जर गॅस असेल तर याला सुद्धा आपण एरोसोलच म्हणतो. फॉर एक्झाम्पल फॉग आहे, क्लाउड आहे. क्लाउडमध्ये आपल्याला माहिती आहे की गॅस हे डिस्पर्शन मीडियम असते आणि त्याच्यात वॉटरचे पार्टिकल्स असतात, है ना, वॉटर पार्टिकल्स किंवा वॉटर ड्रॉपलेट्स. सो इट इज अन एक्झाम्पल ऑफ एरोसोल. वॉटर ड्रॉपलेट्स हे कमी प्रमाणात असतात म्हणजे याला डिस्पर्स फेज म्हणू, आणि डिस्पर्शन मीडियम गॅस असते, बाकीचा गॅस असतो. ओके. इफ द डिस्पर्स फेज इज गॅस अँड डिस्पर्शन मीडियम इज सॉलिड देन इट इज कॉल्ड ॲज सॉलिड सोल, याला सॉलिड सोल म्हणतो आपण. ठीक आहे. For example, pimistone, foam rubber, etc. If the disperse phase is gas and dispersion medium is liquid, then it is called as foam. For example, wiped cream, soap leather, पाण्याचं आपलं सोपचं लेदर जे आहे त्याच्यात गॅसचे पार्टिकल असतात, त्याच्यामुळे डिस्पर्शन मीडियम जे असते म्हणजे लिक्विड वॉटर, तो एक ड्रॉप तयार करतो जे फेस सारखा हे लेदर तयार करतो, सोपचं लेदर तयार करतो. आणि त्या वॉटरच्या ड्रॉपमध्ये काय असतं, आतमध्ये भरलेला गॅस असतो. सो इट इज अन एक्झाम्पल ऑफ फोम. ओके. हिअर द डिस्पर्स फेज इज गॅस अँड डिस्पर्शन मीडियम इज लिक्विड. सो दिस इज द क्लासिफिकेशन ऑफ colloidal system, uh, where different types of uh, disperse phase and dispersion medium are possible. Okay. Now, based on nature of interaction between disperse phase and dispersion medium. आता काही काही काय असते, ते कोलायडल पार्टिकल्स म्हणजे डिस्पर्स फेज आणि डिस्पर्शन मीडियम. म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही पाणी घेऊ शकता किंवा दुसरं कोणतं लिक्विड घेऊ शकता किंवा जे लार्ज अमाऊंटमध्ये आहे तो ते घेऊ शकता किंवा त्याला आपण डिस्पर्शन मीडियम म्हणतो ते. डिस्पर्शन मीडियममध्ये आणि डिस्पर्स फेजमध्ये आणि डिस्पर्शन मीडियममध्ये जर अट्रॅक्शन असेल, ओके, इफ द पार्टिकल्स in disperse phase they attract the particles of the dispersion medium, then that type of colloidal system is called as लिओफिलिक कोलाइड. लिओ म्हणजे लिक्विड, फिलिक म्हणजे अट्रॅक्शन. ओके. जर लिओफिलिक म्हणजे त्या डिस्पर्शन मीडियमच्या पार्टिकल सोबत अट्रॅक्ट होत असेल, कसे कोणते कोलायडल पार्टिकल, देन दॅट टाइप ऑफ कोलायडल सोल्युशन इज कॉल्ड ॲज लिओफिलिक कोलाइड्स. कोलायडल सोल्युशन्सला कोलाइड्स असं म्हणतात. लिओफिलिक कोलाइड्स याच्यामध्ये काय असते, डिस्पर्स फेज हॅज अ ग्रेट अफिनिटी म्हणजे ग्रेट अट्रॅक्शन फॉर द डिस्पर्शन मीडियम. डिस्पर्स फेजचे पार्टिकल्स आणि डिस्पर्शन मीडियमचे जे पार्टिकल्स आहे दे अट्रॅक्ट इच अदर. अशी जर सिच्युएशन असेल तर त्या टाईपच्या कोलायडल सिस्टीमला लिओफिलिक कोलाइड्स म्हणतो आपण. ठीक आहे. लिओफिलिक कोलाइड्स म्हणजे काय, where the disperse phase particles has a great affinity for the dispersion medium. डिस्पर्शन मीडियम आणि डिस्पर्स फेज मध्ये जर अट्रॅक्शन असेल तर त्या टाईपच्या कोलाइड्सला म्हणतो आपण लिओफिलिक कोलाइड्स. दे आर अल्सो कॉल्ड ॲज इन्स्ट्रिन्सिक कोलाइड, त्याला अजून इन्स्ट्रिन्सिक कोलाइड्स असं म्हणतो आपण. सच सबस्टन्सेस हॅव अ टेंडन्सी टू पास इन टू कोलायडल सोल्युशन व्हेन ब्रॉट इन कॉन्टॅक्ट विथ डिस्पर्शन मीडियम. ठीक आहे. इफ द डिस्पर्शन मीडियम इज वॉटर, समजा डिस्पर्शन मीडियम वॉटर असेल, जे काही डिस्पर्शन मीडियम आहे द डिस्पर्शन मीडियम जर वॉटर असेल तर त्याला आपण म्हणतो हायड्रोफिलिक ऑर इमल्सॉइड्स. इफ द डिस्पर्शन मीडियम जर वॉटर असेल, लिओफिलिक कोलाइडमध्ये जर डिस्पर्शन मीडियम वॉटर असेल तर त्याला आपण म्हणतो हायड्रोफिलिक. द लिओफिलिक कोलाइड्स आर जनरली सेल्फ स्टॅबिलाइज, त्याला स्टॅबिलिटीची दुसरा काही स्टॅबिलिटीसाठी दुसरं काही ऍड करायची गरज नाही आहे. ठीक आहे. दे आर सेल्फ स्टॅबिलाइज का बरं आहे, बिकॉज ड्यू टू द अट्रॅक्शन बिटवीन द पार्टिकल्स ऑफ डिस्पर्स फेस अँड डिस्पर्शन मीडियम. समजा आपण एक सोल्युशन घेतलं, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये समजा डिस्पर्स फेज आणि डिस्पर्शन मीडियमचे जे पार्टिकल आहे त्याच्यामध्ये अट्रॅक्शन जर असेल तर काय होईल, डिस्पर्स फेजचा जो पार्टिकल आहे त्याच्या भोवती पूर्ण डिस्पर्शन मीडियम जे आहे त्याचे पार्टिकल्स अट्रॅक्ट झाल्यामुळे त्याच्या भोवती एक लेअर तयार करेल.
ठीक आहे. Therefore there will be a layer of dispersion medium particles over the disperse phase particle. डिस्पर्स फेजचा जो पार्टिकल आहे त्याच्याभोवती एक लेअर तयार करेल. का बरं लेअर तयार करेल? कारण सगळे मॉलिक्यूल ज्या डिस्पर्शन मीडियमचे ते त्याच्याकडे अट्रॅक्ट होतील आणि एक टाईपची लेअर तयार होईल. बिकॉज ऑफ द फॉर्मेशन ऑफ दिस लेअर देअर विल बी अ there will be a repulsion among these particles, and therefore they are more stable किंवा सेल्फ स्टॅबिलाइज्ड. ओके. आता हे जे लिओफिलिक कोलाइड्स असतात दे आर रिव्हर्सिबल इन नेचर अँड आर हेवीली हायड्रेटेड. लिओफिलिक कोलाइड जे आहे ते रिव्हर्सिबल असतात इन नेचर अँड दे आर हेवीली हायड्रेटेड. हायड्रेटेड का बरं असतात? कारण देअर इज अ ॲफिनिटी. ॲफिनिटी म्हणजेच अट्रॅक्शन असते between the dispersed particles, dispersed phase particles and dispersion medium. Therefore they get hydrated. Hydrated म्हणजेच काय? वॉटर मॉलिक्यूल किंवा लिक्विडचे जे मॉलिक्यूल्स आहे ते म्हणजे डिस्पर्शन मीडियमचे जे मॉलिक्यूल्स आहे ते कोलायडल पार्टिकलच्या भोवती एक लेअर तयार करतात अँड देअरफॉर दे गेट हायड्रेटेड. एक्झाम्पल ऑफ लिओफिलिक कोलाइड्स आर स्टार्च, जिलेटिन, रबर, प्रोटीन, इटीसी सोल्युशन्स इन वॉटर. आता जेव्हा स्टार्चचं सोल्युशन घेतलं तुम्ही, स्टार्चचं पार्टिकल टाकलं, स्टार्च टाकलं, स्टार्च इट कंटेन्स अ लार्ज नंबर ऑफ ओ एच ग्रुप. स्टार्चमध्ये खूप सारे ओ एच ग्रुप्स असतात. ठीक आहे. तर स्टारचा जो मॉलिक्यूल आहे, स्टारचा मॉलिक्यूल जो आहे ती याचं समजा स्टार्च तुम्ही कशामध्ये टाकलं? पाण्यामध्ये. तर वॉटर इट इज अ डिस्पर्शन मीडियम अँड स्टार्च काय झालं? डिस्पर्स फेज झाली. ठीक आहे. तर आता यामध्ये काय होईल? स्टार्चच्या एका पार्टिकलच्या भोवती वॉटरचे जे मॉलिक्यूल्स आहेत ते पूर्णपणे लेअर फॉर्म करेल, है ना. का बरं लेअर फॉर्म करेल? कारण हे लिओफिलिक कोलाइड आहे म्हणून. म्हणजे देअर इज अट्रॅक्शन बिटवीन द पार्टिकल ऑफ स्टार्च अँड वॉटर मॉलिक्यूल. स्टार्चचे पार्टिकल्स आणि वॉटर मॉलिक्यूल मध्ये अट्रॅक्शन असल्यामुळे ते वॉटर मॉलिक्यूल काय होतील? स्टार्चच्या पार्टिकलला जाऊन चिपकतील आणि एक लेअर तयार करेल. ठीक आहे. आता जसं रिव्हर्सिबल का बरं म्हटलंय? जसं तुम्ही याला हिट केलं तर स्टार्च अलग होऊन जाईल किंवा वॉटर इव्हॅपोरेट केलं समजा तर यू विल गेट स्टार्च अगेन. ठीक आहे ना. जसा तुम्ही आलूमध्ये सुद्धा स्टार्च असते. आलूचं तुम्ही पाण्यामध्ये उकळला, ठीक आहे, आणि काही वेळाने काय केलं तुम्ही, आलू समजा तुम्ही पाण्यामध्ये टाकला तर आलूचे पार्टिकल समजा पाण्यामध्ये तुम्ही टाकले, आलूचे बारीक करून पाण्यामध्ये टाकलं तर आलू इट कंटेन्स अ स्टार्च, यू विल गेट अ कोलायडल सोल्युशन. आता काय केलं तुम्ही? पाणी इव्हॅपरेट करून टाकलं, तुम्हाला परत पुन्हा काय मिळालंय? आलू मिळालेला आहे. ठीक आहे. आलूचे जे पार्टिकल्स आहेत ते जसे तसे तुम्हाला परत मिळतील. देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज रिव्हर्सिबल. So these are the examples: jelly, butter. These are the examples. लिओफोबिक मध्ये काय असतं? एक्झॅक्टली अपोजिट. म्हणजे त्याच्यामध्ये जसं पार्टिकलमध्ये अट्रॅक्शन असतं असं त्याचप्रमाणे लिओफोबिक कोलाइड्समध्ये डिस्पर्स फेजच्या पार्टिकल्समध्ये आणि डिस्पर्शन मीडियमच्या पार्टिकल्समध्ये काय असतं? रिपल्शन असते. दॅट मीन्स देअर इज नो अफिनिटी. The colloidal solution in which the disperse phase has no affinity to the dispersion medium are called as liophobic. Phobic म्हणजे भीती. Liophobic colloids. Okay. These are also referred as extrinsic colloids. त्याला अजून काय म्हणतात आपण? एक्स्ट्रिन्सिक कोलाइड्स असं म्हणतो आपण लिओफिबिक कोलाइड्सला. तर लिओफिबिक कोलाइड्स मध्ये काय असतं? देर इज अ रिपल्शन किंवा देर इज नो ॲफिनिटी. ॲफिनिटी नसल्यामुळे डिस्पर्शन मीडियमचे पार्टिकल्स आणि डिस्पर्स फेजचे पार्टिकल्स हे काही जवळ येणार नाही. बिकॉज देर इज नो ॲफिनिटी टुवर्ड्स dispersion medium. So such substances have no tendency to pass into colloidal solution when brought in contact with dispersion medium. ठीक आहे. म्हणजे अशा सबस्टन्सेस जे आहे ज्यांना त्याच्या डिस्पर्शन मीडियम सोबत affinity नाही आहे किंवा दे विल गेट रिफेल विथ इच अदर, दे कॅनॉट कम ब्रॉट इन कॉन्टॅक्ट विथ डिस्पर्शन मीडियम. त्यांचं हे जे म्हणजे लिओफोबिक कोलायडल सोल्युशन तयार करणं हे कठीण काम आहे. ठीक आहे. कारण त्याच्यामध्ये काय होऊन राहिलं आहे? डिस्पर्स फेजचे पार्टिकल्स डिस्पर्शन मीडियमच्या पार्टिकल सोबत ॲफिनिटी नाही आहे त्यांना. ठीक आहे. डिस्पर्स फेजच्या पार्टिकल्सला डिस्पर्शन मीडियमच्या पार्टिकल सोबत ॲफिनिटी नाही आहे किंवा अट्रॅक्शन नाही आहे. देअर इज अ रिपल्शन, आहे ना. रिपल्शन असल्यामुळे या लिओफोबिक कोलाइड सोल्युशन इट कॅनॉट बी प्रिपेअर्ड इझिली. हे
इझिली तयार करता येत नाही आपल्याला. दे आर रिव्हर्सिबल. एकदा जर तयार झालं करता येत नाही, पण जर एकदा तयार केलं तर त्याला पुन्हा रिव्हर्स करता येत नाही. जसं आपण लिओफिलिक मध्ये पाहिलं होतं की पुन्हा आपल्याला डिस्पर्स फेज वेगळी काढता आली, डिस्पर्शन मीडियम वेगळं काढता आलं. या पद्धतीचं लिओफोबिक मध्ये होणार नाही. ठीक आहे. बिकॉज वन्स द लिओफोबिक कोलाइड इज फॉर्म, लिओफोबिक कोलाइडल सोल्युशन इज फॉर्म, we cannot separate disperse phase and dispersion medium. The लिओफोबिक कोलाइड्स आर रिलेटिव्हली अनस्टेबल. ते अनस्टेबल आहे आणि राहणारच, कारण देर इज अ रिपल्शन बिटवीन द disperse phase particles and dispersion medium particle. Okay, they are reversible by nature and they are get stabilized. त्यांना आता स्टॅबिलाईज करायचं राहिलं तर काय करावं लागेल? आता समजा लिओफोबिक कोलाइड्सला स्टॅबिलाईज करायचं असेल तर काय करावं लागेल? त्याच्यामध्ये थोडा अमाऊंट ऑफ इलेक्ट्रोलाइट ऍड करावं लागेल. ठीक आहे. आय विल स्टॉप अ शेअरिंग बिकॉज इट रिमेन्स लेस दॅन 1 मिनिट. 1 मिनिटपेक्षा कमी वेळ राहिला आहे. मी शेअरिंग स्टॉप करतो. उद्या पुन्हा लेक्चर होईल, पुन्हा तुम्हाला मेसेज मिळेल. ठीक आहे. हॅलो. हॅलो. Yes, sir. हा. Answer. कमी राहिलेला आहे. काही विचारायचं आहे कोणाला? हॅलो. 14 लोक आहे फक्त आज.